हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू समर्थ सायन्स अकॅडमी. आपलं यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे एन्जॉय सायन्स. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून पुढे असणारा बेल आयकन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आपल्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर करा. आज आपण बघणार आहोत न्यूक्लिक ॲसिड्सबद्दल. तर आपल्या शरीरात दोन प्रकारची न्यूक्लिक ॲसिड्स आहेत, DNA आणि RNA. तर न्यूक्लिक ॲसिड्ससुद्धा नॅचरली ऑकरिंग बायोमॉलिक्युल्स आहेत. न्यूक्लिक ॲसिड्स आर प्रिन्सिपल्स जेनेटिक मटेरियल्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. The term nucleic acid is the overall name for DNA and RNA members of the family of biopolymers. न्यूक्लिक ॲसिड्स हे नॅचरली ऑकरिंग बायोमॉलिक्युल्स आहेत, जे महत्त्वाचे जेनेटिक मटेरियल आहेत सर्व लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये. हे दोन प्रकारचे आहेत ॲक्च्युली, DNA आणि RNA. हे बायोपॉलिमर्स आहेत, कारण की हे सुद्धा अनेक रिपीटिंग युनिट्स एकत्र येऊन तयार झालेले असतात. द न्यूक्लिक ॲसिड कंटेनिंग CHON अँड फॉस्फरस. यामध्ये कुठले कुठले एलिमेंट असतात तर कार्बन असतो, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि फॉस्फरस. Definition: Nucleic acids are naturally occurring biopolymer found in nuclei of the living cells in the form of nucleoproteins or nucleosomes. असे नॅचरली ऑकरिंग बायोपॉलिमर्स जे न्यूक्लियसच्या मध्ये लिव्हिंग सेल्स आपल्या जेवढे पण आहेत त्यांच्या न्यूक्लियसमध्ये सापडतात इन द फॉर्म ऑफ न्यूक्लिओप्रोटीन्स अँड न्यूक्लिओझोम्स, त्यांना न्यूक्लिक ॲसिड असं म्हणतात. और nucleic acids are biopolymers made from the repeating units of monomers of nucleotides. Representation of nucleic acids. त्या पद्धतीने रिप्रेझेंट केले जातात न्यूक्लिक ॲसिड्स. शुगर, फॉस्फेट हे बॅकबोन असतात त्याच्यातले. फॉस्फेट, शुगर, बेस या पद्धतीने त्यांची ही अरेंजमेंट असते. पुढे बघू आपण तेच न्यूक्लिओटाइड्स. Nucleic acids are unbranched polymers repeating monomers called nucleotides. जे काही अनब्रँच पॉलिमर्स आणि रिपीटिंग मोनोमर्स आहेत न्यूक्लिक ॲसिड्समध्ये त्यांना न्यूक्लिओटाइड्स बोलतात. DNA contain several millions of nucleotide monomers while RNA contain few thousands of nucleotide monomers. DNA मध्ये न्यूक्लिओटाइड्स खूप जास्त असतात ॲज कम्पेअर टू RNA. The nucleotide monomers consist of three components: monosaccharide, nitrogen containing base and phosphate group. न्यूक्लिओटाइड्स हे कसे बनलेले असतात, जी काही पेंटोज शुगर जनरली आपण घेतो, रायबोज शुगर, तर नायट्रोजन कंटेनिंग बेस असतात तिथे, म्हणजेच नायट्रोजिनियस बेस आपण त्यांना बोलतो, आणि फॉस्फेट ग्रुप, या तिघांपासून न्यूक्लिओटाइड मिळतो. आणि फॉस्फेट ग्रुप जर ॲब्सेंट असेल तर न्यूक्लिओसाइड असतो. आता न्यूक्लिओटाइड मोनोमर्स कन्सिस्ट थ्री कॉम्पोनंट्स, तेच जे तुम्हाला मी सांगितलं, मोनोसॅकराइड्स, नायट्रोजन कंटेनिंग बेस अँड फॉस्फेट. Nucleotides of both RNA and DNA contain 5-membered ring monosaccharide furanose, often called simply sugar component. In RNA, sugar component of nucleotide unit is D-ribose, while in DNA it is deoxyribose. RNA मध्ये जी पेंटोज शुगर असते ती डी रायबोज डेक्स्ट्रो रायबोज आहे, तर DNA मध्ये डीऑक्सीरायबोज आहे. Nucleoside is formed by joining the aromatic carbon of the furanose with the nitrogen base. म्हणजे याच्यात फक्त ती 5 मेंबर रिंग म्हणजे शुगर आणि नायट्रोजनस बेस आहे, यामध्ये फॉस्फेट ग्रुप नसतो. While numbering the atoms of nucleosides, primes are used. ज्यावेळेस न्यूक्लिओसाइड्सला आपण नंबर देणार आहोत तर प्राइम्स यूज करायचे. फॉर फ्युरानोज, नंबरिंग द डिस्टिंग्श देम फ्रॉम द ॲटम्स ऑफ द बेस. डिस्टिंग्विश करायचे आहेत आपल्याला त्यांना, म्हणून यांना नंबर्स देताना प्राईमने द्यावे लागतात. विथ द pyramidal bases, the nitrogen atoms at the one position of bond with 1' carbon of sugar. With the purine bases, nitrogen atom at the 9 position bonds with 1' carbon of sugar. आता बघा, या प्रकारची काही शुगर्स आहेत, जसं
पायरिमिडिन. पायरिमिडिन नसेल तर सायटोसिन, युरॅसिल आणि थायमिन असतात. या 6 मेंबर रिंग असतात. आणि प्युरिन्स म्हणजे नायट्रोजनस बेसेस आहेत. ॲडेनाईन आणि ग्वानिन असतात. स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लिक ॲसिड. Nucleic acids, both DNA and RNA, are polymers of nucleotides formed by joining the 3' OH group of the one nucleotide with the 5' phosphate of another nucleotide. Two ends of polynucleotide chains are distinct from each other. One end having the free phosphate group of 5' position is called 5' end, and other end is 3' end and has free OH group at 3' position. आता बघा न्यूक्लिक ॲसिडचं स्ट्रक्चर आपण बघतोय. बोथ DNA आणि RNA हे पॉलिमर्स आहेत न्यूक्लिओटाइड्सचे. कशापासून बनलेत? तर 3' OH ग्रुप ऑफ वन न्यूक्लिओटाइड विथ 5' फॉस्फेट ग्रुप ऑफ अनादर न्यूक्लिओटाइड हे एकत्र येऊन हे तयार झालेत. टू एंड्स ऑफ पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स आर डिस्टिंक्ट फ्रॉम इच अदर. त्या दोघं पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स हे एकमेकांपेक्षा वेगळे असतात. वन एंड हॅव्हिंग द फ्री फॉस्फेट ग्रुप of 5' position is called 5' end, and other end is 3' end has free OH group. म्हणजे इथे दोघं जे पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स एकत्र येणार आहेत ते डिफरंट आहेत. एक 5' असतं तर दुसरा 3'. The primary structure of nucleic acid is the sequence of nucleotides in it. प्रायमरी स्ट्रक्चरमध्ये त्याच्यात न्यूक्लिओटाइडची सिक्वेन्स कशी आहे त्याच्यावर डिपेंड असतं. This turn is determined by the identity of the bases of the nucleotides. Different nucleic acids have distinct primary structure. It is a sequence base in DNA which carries the genetic information of the organism. हे जे काही सिक्वेन्सेस आहेत ते प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये वेगवेगळे आहे. इवन ह्युमन बिईंग्समध्ये असणारे DNA स्ट्रक्चरसुद्धा डिफरंट असतात. ते त्यांच्या पॅरेंटवरच डिपेंड असतात. त्यामुळे हे एक महत्त्वाची जेनेटिक इन्फॉर्मेशन मानली जाते. तर बघूया आपण डिस्टिंग्विश काय आहे. DNA, it is double stranded helix structure, it is single stranded helix structure. त्या पद्धतीने याच्यामध्ये ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, थायमिन असतात. तर इथे ॲडेनिन, ग्वानिन, सायटोसिन, युरॅसिल असतो. थायमिन इज रिप्लेस बाय युरॅसिल. It occurs in nucleus of the cell. It occurs in the cytoplasm of cell. DNA आणि हा RNA. It has the unique property of replication. It does not have the unique property of replication. रिप्लिकेशनच्या याच्या विशिष्ट अशा प्रॉपर्टी आहेत. RNA साठी काही रिप्लिकेशनच्या प्रॉपर्टी नाही. इट कंटेन्स 2-deoxyribose sugar. It contain ribose sugar. सेकंड पोझिशनचा जो ऑक्सिजन आहे तो रिमूव्ह होऊन जातो. ओके, म्हणून याच्यात ऑक्सिजन एक कमी असतो, याच्यात ऑक्सिजन असतो. म्हणून ही ऑक्सिरायबोस ही डिऑक्सिरायबोस शुगर आणि ही रायबोस शुगर असते. इट कंटेन बेसिस लाईक ॲडेनिन, ग्वानिन, थायमिन अँड सायटोसिन. इट कंटेन द बेसिस लाईक ॲडेनिन, ग्वानिन, युरॅसिल अँड सायटोसिन. इट इज स्टेबल अँड नॉट hydrolyzed by easily alkalis. It is unstable and hydrolyzed by alkalis. DNA on hydrolysis produces nucleotide as a monomer. RNA on hydrolysis produce nucleotide as a monomers. पण हे मिलियन्स मध्ये तर हे थाउजंड्स मध्येच. Nucleotides in DNA contains 3 components. Nucleotides in RNA contains 3 components. मोनोसॅकराइड, इथे पण मोनोसॅकराइड, इथे डिऑक्सिरायबोस शुगर तर इथे रायबोस शुगर. ते ह्या पद्धतीने हे स्ट्रक्चर आहे बघा. इथे असणारा सेकंड पोझिशनचा जो ओ ग्रुप आहे तो इथून ॲबसेंट आहे म्हणून तो डिऑक्सिरायबोस बोलतात. त्या पद्धतीने हे स्ट्रक्चर होतं. त्याच्यात अजून काही इन्फॉर्मेशन. नायट्रोजन कंटेनिंग बेसेस कुठले असतात, फॉस्फेट ग्रुप कुठला असतो. तर हे ॲक्च्युली RNA मध्ये फॉस्फेट ग्रुप हे नसतो. बाय मिस्टेक इथे आलाय. तर सॉरी, न्यूक्लिओसाइडमध्ये नसतो. ओके, तर इथे आहे तो. तर या पद्धतीने जे काही ग्रुप्स आहेत ते आपण लिहिले आहेत. तर या पद्धतीने तुम्हाला मी न्यूक्लिक ॲसिडची काही इन्फॉर्मेशन दिली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा
आपल्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.